कामाच्या वेळी याचं आगमन. नमस्कार मित्रांनो, आज सकाळी फिरायला गेलो होतो तर त्यावेळेस हे सकाळी असे धुकं दिसत होते. आता हे धुकं आले होते तर समजून जायचं का आता धुकं यायला लागले तर थंडी पडायला दिवसात सुरुवात झाली. तर मग आता हे फिरून आल्यावर त्याच्यानंतर मग मला काम होतं ट्युशनचं वगैरे झाल्यावर हे आता ट्रॅक्टरचे दिवस आता चालू झाले तर त्याच्याकरता मग हे पाते बदलवायचे होते. मग त्यासाठी पाते आणले होते व्हायला नवीन. तर नवीन पाते आणले होते मग ते बदलवायला सुरुवात केली. पण हे काही सुरुवात केल्याबरोबरच ह्या पाण्याचं आगमन झालं. हा बिनमोसमी बरसातच आहे, आता काही नाही. मग आता हा यायला लागला तर मग मला थोड्या वेळाने जाईल, पण थोड्या वेळ काही नाही, हा असंच आभार राहिलं. मग आमचे काही पाते बदलून झाले नाही. असा माझा दिवस गेला. तुमचा कसा गेला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला फॉलो करा. थँक्यू.